यहाँ अपना पॉइंट है। गब्बर उद्यापासून ना तुझं जेवणच बंद करतो बघ का। अरे मग काय किती जोरात मारतो शटल, आम्ही इथेच उभे आहोत गेटच्या बाहेर नाही आहोत। ए तुम्ही ना मला हा असला पार्टनर दिलाय म्हणून नाहीतर हरवलाच असतो तुम्हाला। हा बॅडमिंटन कोर्ट आहे, तुझा वकिलीचा कोर्ट नाही, खेळ परत खेळ ग। ए आपली सब ए राधा, अरे राधा राधा काय झालं तुला, अरे पाणी बघतोस काय, चारा लवकर डॉक्टर घेऊन ऍम्ब्युलन्स बोला गब्बर पाणी घेऊन चालव का। राधा तू नीट आहेस, एक मिनिट मला काही झालेलं नाहीये। देवा तुला काय झालंय काय, तुला वेड बीड लागलाय का, अरे बघ तिला काही झालं नाहीये। हे असे आम्ही जवळपास 17 वेळा पडलो असू आणि हे बघ तू जर ह्यासाठी ऍम्ब्युलन्स मागवणार असशील ना तर हे जे खर्चटलंय ना त्याच्यासाठी आम्हाला आयसीयू मध्येच ऍडमिट कर। मी तर म्हणतो ना तू ऍम्ब्युलन्स बोलवच आणि या देवाला ना एखाद्या मेंटल हॉस्पिटल मध्ये पाठवा। अरे भाई तिला काय पण झालेलं नाहीये, तुला काही झालं की नाही ना, आपल्याला हात दाखव तुझे पहिले हात हात बघू। मला काही नाही झालंय सांगितलं ना मी एकदा, वेडा आहे का जरा माणूस, सगळी खेळायची मजाच घालवून टाकली। अरे राधा बघ बघ नीट बघ, काही झालं नाहीये तिला, व्यवस्थित चालते ती, काही हात पाय वगैरे काही मोडला नाहीये तिचा। हा देवा ना कसल्याही गोष्टीवर पॅनिक होतो उगाच। अरे देवा मुळात मला हेच कळत नाहीये की तुम्ही तुमची ट्रिप अर्ध्यावर सोडून परत का आलात। अरे ते आपल्याला कळलं ना की राधाला त्रास झाला म्हणून आपण आलो। अरे काय तू पण देवा, मॅमला फोन केल्या क्षणी त्यांनी एक औषध सांगितलं आणि ते घेतल्या घेतल्या तिला बरंही वाटलं होतं। हा रे पण काळजी वाटते ना। अरे हो हो पण आम्ही सगळे होतो ना इथे। देवा तू ना सगळ्या जगाचा भार स्वतःवर घेणं जरा थांबव, आता बघितलंस ना कशी उड्या मारत खेळत होती ती आमच्या बरोबर। अरे आमच्यावर नाही तर स्वतःच्या डोळ्यांवर तर विश्वास आहे ना तुझा। राधा राधा देवा राधा! अरे देवा ओ ओ डॉली बाई ओ ओ डॉली बाई आईच्या गावात आज आपलं काय पण खरं नाही। ओ डॉली बाई दरवाजा उघडा ना, काय आहे डॉली बाई आपल्याला ना ते सॉरी बोलायचं होतं। अजिबात दारू पडणार नाहीये, बाहेर थांबा, दिलाय तेवढा त्रास पुरे नाही, अजून काय बाकी आहे। ओ डॉली बाई दरवाजा उघडा ना, आपल्याला बघा फक्त सॉरी बोलायचं तुम्हाला, त्यासाठी तरी दरवाजा उघडा, बाकी काही नाही। मला तुमची गरज नाहीये आणि तुमच्या सॉरीची तर अजिबातच गरज नाहीये। अहो डॉली बाई अहो आपली चूक झाली ना, हे बघा आपण एक काम करतो, तुमचा जोपर्यंत राग जात नाही ना तोपर्यंत आपण यायचं उठापशा काढतो। हा हा एक दोन तीन एक दोन कशाला, शंभर काढा शंभर। हा चल चल शंभर, हा चार, मला ना काही फरक नाही पडत, हिस्ते ड्रामेबाजी ना माझ्या समोर चालणार नाहीये। अहो डॉली बाई असं काय करता, हे बघा जरा दरवाजा उघडा, आपल्याला फक्त एक मौका द्या आपली सफाई पेश करायचा, बस बाकी काय नको डॉली बाई। सिरियसली म्हणजे तुम्हाला तुमच्या चुकीसाठी मला एक्सप्लेनेशन पण द्यायचे? माय गॉड मी ना मला अजिबात तुमचं एक्सप्लेनेशन नकोय। तुम्हाला माहितीये का काय, मी ना एक डॉक्टर आहे डॉक्टर, ओके, आणि पेशंट फर्स्ट हे माझ्यापेक्षा जास्त ना कोणालाही नाहीये माहिती। जर का इतकीच गरज असती तर मी तुमच्या आधी आले असते इथे राधाची काळजी घ्यायला, आणि ती माणशी कोणीही नाहीये तरी पण नाही, तुम्हाला माझ्यावर विश्वासच नाहीये। तुम्ही ना त्या राधाची काळजी घ्या, मला केलेले प्रॉमिसेस पाळायलाच पाहिजेत अशी काही गरज नाहीये ना। डॉली बाई काय तर म्हणे, काजव्यांचं गाव दाखवणार, तोड बघा अर्शात काजव्यांचं गाव दाखवताय, माझं म्हणणं खोटे प्रॉमिसेस करायचेच कशाला। देवा एक ब्रिलियंट आयडिया देते मी तुम्हाला, खोटे प्रॉमिसेस करण्याचे ना कोचिंग क्लासेस उघडा तुम्ही, जोरदार चालतील। तर मीच मूर्ख आहे तुमच्यावर विश्वास ठेवला, पण आता लक्षात ठेवा आयुष्यात कधीही तुम्ही
तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही म्हणजे नाही. दाखवताय आणि आता काय माहितीये ना, आजचा शेवटचा दिवस होता, आता वर्षभर काजवे दिसणार नाहीये. इनफॅक्ट आता अख्खं वर्ष मी दरवाजाच उघडणार नाहीये. सॉरी बोलायची, नॉनसेन्स. डॉली बाई, डॉली बाई, आपण इकडे कुठे आहोत? घाबरू नका, आपणच या इकडे. हा या इथे. हा आपण फक्त त्याला धक्का दिला, ती पडली. डॉली बाई तुम्ही दरवाजा उघडत नव्हतात, मग आपण इकडे आलो, पर्यायच नव्हता दुसरा. तुम्ही काय पण काळजी करू नका, आपण ना इथे दुसरं ग्रिल बसू एकदम टाकाटक, ह्याच्यापेक्षा एक नंबर. हा तुम्हाला ग्रिलची पडली आहे? नाही, आपल्याला तुमची पडली आहे, ग्रिलची नाही. अहो तुम्ही दरवाजा उघडला असतात ना तर ही वेळ आलीच नसती आपल्यावर. आणि तुम्ही असे वागला नसतात ना तरी पण ही वेळ आली नसती तुमच्यावर. अहो डॉली बाई काय तुम्ही रागवता? अजिबात आता यायचं नाहीये, खूप तुम्ही इथे खिडकीत बसून राहा. कोणती कुठली राधा, तिची काळजी घ्यायची, माझी तर काही पडलेलीच नाहीये तुम्हाला. माय गॉड, आणि काय तर म्हणे चुलीवरच्या भाकऱ्या, भरलं वांग. माय गॉड, इट वॉज सो यमी अँड टेस्टी. आणि काजवे, बापरे, माझ्या डोळ्यासमोरून जातच नाहीयेत. किती सुंदर होते ना काजवे, खरंच. थँक यू सो मच देवा फॉर दिस ऑसम अँड लवली ट्रिप. डॉली बाई आपला ऐकून तर घ्या ना. काही ऐकून नाही घ्यायचंय मला. हे बघा, आपण तुमच्यासाठी ना एक नंबर एक गोष्ट आणली. हा एक नंबर, आपण तुमच्यासाठी बघा एकदम सुंदर असा फुलांचा गुच्छ. हा सुंदर आहे. हा आणि बघा याच्यामध्ये एक सुद्धा त्या अल्जेब्राचं फुल नाहीये. अल्जेब्रा नाही, जर्बेरा म्हणतात त्याला. असा काय करतो तू, तुला कळत नाही का? तू शांतपणे विचार करशील ना तर तुला सगळा क्लिअर कट कळेल की हा सगळा गेम राधाचाच आहे. काय पण बोलतो तू सत्या यार. अरे राधा एवढीशी पोर, एवढं सगळं ती का करेल? हो, कारण तिला तुम्हा दोघांना वेगळं करायचंय म्हणून. नाही सत्या, आपल्याला नाही पटत आहे. आंधळा झाला रे तू, पोरीच्या प्रेमात फार आंधळा झाला म्हणून ती जे काय करते तुला दिसत नाही. अरे सत्या, त्यासाठी ना बाप व्हावं लागतं. बापाची काळजी काय असते ना ते बाप झाल्यावरच कळतं आपल्याला. आई पोर झाला म्हणजेच माणूस बाप होतो का? जोवर ते पोर आपल्याला बाप मानत नाही ना तोवर तू काही कर, तू बाप नाही होऊ शकत. अरे काय नाही केला तू राधासाठी? तिचा राग जावा म्हणून धंदा सोडला आपण. ती आपल्या नजरेसमोर राहावी म्हणून आपण कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतली. तिकडे सगळ्या पोरांनी तुझी टिंगल केली पण तू सगळा सहन केला. तिला जिथे जिथे त्रास झाला ती जिथे जिथे अडली तिथे तिथे तू जाऊन उभा राहिला भाई. पण तिने काय केलं तुझ्यासाठी? तिथे तिथे येऊन ती नुसता राडाच घालत असते. त्यातलाच हा आणखीन एक राडा, ती आजारी असल्याचं नाटक करते भाई. अरे काय बोलतो तू सत्या, राधा आजारी पडल्याचं नाटक करेल काय? आणि कबीर, अरे कबीरने फोन केला होता आपल्याला, राधाने नाही, त्याने पण काय पट्टी बांधली काय आपल्या डोळ्याला? भाई तू वेळी छाणा झाला नाही ना तर ती पोरगी तुम्हाला कधीच एकत्र येऊ देणार नाही. आणि आता लहान नाही राहिली ती, लय मोठी झाली आहे. तिला बरोबर माहिती आहे आपल्या बापाचा आपल्यावर जीव आहे, तो आपल्यासाठी जीव पण देईल आणि त्याचाच गैरफायदा घेते. बाय हे असाच चालू राहिला ना तर एक दिवस ती तुम्हा दोघांना वेगळं केल्याशिवाय राहणार नाही. तुमचा संसार चालू व्हायच्या आतच मोडेल. सत्या, तू कितीही रागवला ना तरी सत्य बदलणार नाही हे तुला पण माहिती. आपण बोलतोय ते खरंय म्हणून तू रागवलायस आमच्यावर. आपल्यावर रागवला ठीक आहे पण स्वतःवर रागवायची वेळ येऊ देऊ नकोस म्हणजे झालं. काय खरंच लागलंय ना ही डॉक्टर कीची प्रॅक्टिस चालू आहे. हे तुला खोटं दिसतंय? नाही, म्हणजे मगाशी तूच देवाला सांगत होतास
आम्हाला एवढं लागलं, आम्ही पडलो किंवा आता आम्हाला आयसीयू मध्ये ठेवायला लागतंय की काय वगैरे वगैरे, आणि आता येऊन गपचूप औषध लावतोय, नक्की दुखतंय ना? नाही राधा, ऐक ना, मगाशी तुला देवाचं वागणं थोडं विचित्र नाही वाटलं? म्हणजे तू किती जोरात पडलीस तरी त्याला एवढं डिस्टर्ब होण्यासारखं काय आहे त्यात? जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय? आणि तसही तो देवा एवढा सिरियसली घेण्यासारखा नाहीये. अगं पण तो तुला किती सिरियसली घेतोय ते बघ ना. हे बघ, तू काय त्या देवाचा विषय थांबवणार नाही, सो मी निघते. राधा एक मिनिट, एक मिनिट माझं ऐकून घे. म्हणजे बघा, तू कायम त्याचा रागराग करतेस, तेही अगदी उघड उघड, तरीही तो तुझ्यासाठी अस्वस्थ होतो, यात तुला काहीच ऑड नाही वाटत आहे? तू बस त्या नॉनसेन्स देवाचा विचार करत, माझ्याकडे खूप इम्पॉर्टंट काम आहे, मी जाते. राधा कम ऑन, त्याचा चांगुलपणा तरी ऍक्सेप्ट कर. त्याला तुझी मनापासून काळजी वाटली म्हणून तो त्याची ट्रिप अर्धवट सोडून परत आला, एवढं तर मान्य करशील? ऍटलीस्ट ह्याच्यासाठी तरी त्याला थँक्स म्हण. नो वे, दिस इज नॉट डन राधा. द लिस्ट यू कॅन डू इज अप्रिशिएट हिज कन्सर्न. अगं राधा, काय हट्टी मुलगी. कबीर तुमचं कठीण आहे बाबा. हे प्रकरण इतकं पुढे जाईल असं वाटलं नव्हतं ग राधा. तर तुझ्यामुळे मला कळते देवा काय करतो ते, आता याने मला अंधारात ठेवलंय ग. अक्का तू अजिबात काळजी करू नकोस, ते हे प्रकरण झाकायला जेवढा काळोख करतील ना तेवढाच हा दिवा तुला लख सगळं दाखवेल. राधा तू एकटीच आहे या घरात माझी, बाकीच्याने तर या अक्काला कधीच टाकलंय. प्रेमाचं भूत जेव्हा माणसाच्या डोक्यावर बसत ना, माणूस कोणाचंच ऐकत नाही ग. काय जादू केली आहे त्या बाईने काय माहिती, जेवढा विरोध मी करते ना तेवढा तो तिच्या मागे धावतोय ग. राधा तुला सांगते, देवाने कधी माझा शब्द मोडला नव्हता ग, पण एवढं वेड करून ठेवलंय ना की त्या बाई पुढे आपण कोणी दिसत नाही ग. हात टेकले मी, हात टेकले त्याच्या पुढे. अक्का अक्का आपणच असं शस्त्र टाकून कसं चालेल, म्हणजे उलट आपल्याला आता जास्त सावध व्हायला पाहिजे. आणि तू जर असा धीर सोडलास तर मी दुसरीकडे कुठे पाहायचं? उलट आपण दोघींनी मिळून ना आता काहीतरी करायला पाहिजे, त्यांना थांबवायला पाहिजे. म्हणजे बघ, तू घरात राहून आणि मी बाहेर. हा राधा तू बरोबर बोलते, सांग काय करायचं ते सांग मला. ही अक्का तुझ्या बरोबर आहे, सांग. आईला ही पोरगी आपले एक पाऊल पुढे निघाली, आपण आपण पण मागे नाही हटणार. देवा बाईला विरोध करायच्या आधी तुम्हाला आपल्याला बाजूला करावं लागेल, आणि ते तुम्हाला कधीच जमणार नाही, क्योंकि तुम लोग गलत आदमी से पंगा ले रहे हो. हे बघ सत्य, तू आपल्याला आणि राधाला समोरासमोर आणून आपल्याला राधाच्या विरोधात किती उभा करायचा प्रयत्न केला ना, तरी पण आपण राधाच्याच बाजूने विचार करणार आहे. फायदा वा, अरे राधा आणि अक्काचं बोलणं आपण आपल्या कानांनी ऐकलंय, म्हणून तर आता इथे बोलवलंय ना राधा बाईला. भाई आज काय तो हिसाब झालाच पाहिजे, या पुढे राधाने आपल्या मॅटर मध्ये आडवं यायला नाही पाहिजे. अरे सत्या इथे तुझा काहीतरी लोचावतोय ना. हे बघ तू आपल्याला इथे बोलवला आपण आलो, पण तू आपली आणि तुझ्या टायमाची खोटी करतोयस बस. राधा ना आपलं काहीच आहे रे, तिला काय पण झालं ना तरी आपण कासावीसच होणार ना, त्यामुळे ती कशी वागली ना. तुझी सगळी नाटक बंद करा देवा, आणि तुझ्या पंटर्सना पण बंद करायला सांग. राधा हे बघ, बस बस हे बघ, तुझ्या बरोबर आणि तुझ्या पंटर्स बरोबर बसण्यात मला काही एक इंटरेस्ट नाही, कारण तुमच्यासारखा दिखावा मला करताच येत नाही. मला साधी ऍसिडिटी झाली म्हणून चार चौघात गावभर पळत सुटायचं, पण आयुष्यातल्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी मात्र माझ्यापासून लपवून ठेवून माझी फसवणूक करायची, हेच करत आलायस ना तू आयुष्यभर, बरोबर ना? अगं राधा सर आपलं ऐकून घेणारस का? हे बघ तुझ्यावरचा विश्वास ना माझा कधीच उडाला, त्यामुळे तुझी सगळी नाटक ना बंद कर. नाटक बाई नाही, नाटक तू करते. ऍसिडिटी असल्याचं नाटक, आपण सगळ्यांनी एकत्र येऊ अक्काला सांगण्याचं नाटक. कधी रे कधी, मी कधी असं नाटक केलं आणि अक्काला कधी मी असं सांगितलं? म्हणजे आता माझ्या नावावर तू काही खोटं बोलशील? बाई आपण आपल्या कानाने ऐकलंय सांगितलं. म्हणजे आता तू तुझ्या पंटर्सना माझ्यावर वॉश ठेवायला सांगितलंय? अगं राधा आपण असं कोणाला कशाला सांगणार? मग ह्या का तुला मी कुठे जाते काय करते ह्या सगळ्या खबरी येऊन तुला देतो?
नाही म्हणजे आता अक्का एकटीच माझ्या जवळची राहिली आहे, तिला पण दूर करा माझ्यापासून. बघा तुम्ही दोघी एकत्र येऊन काय राडा घालणार असाल ना तर हा सत्य आहे, हा सत्य तुम्हाला पावला पावलावर अडवणार. हे बघे तुझ्या या धमक्याला ना मी नाही घाबरत, समजलं ना? त्यामुळे तर जाऊन ना दुसरा कोणाला तरी दे. राधा सत्य जर तू ठण घेणारस का? हे बघ अरे ती लहान आहे माहितीये ना तुला. मग तसं वागायला सांग ना तिला, कशाला आमच्या मॅटर मध्ये ऍडमिट येते का? काय कळत नाही तुला? इतकं ना सांगतोय. हे बघ कोण रे तू? कोण? मी कसं वागायचं सांगणार? तू कोण? सत्य सत्य तू जर ठण घेणारस का? हे बघ राधा राधा ऐक, अगं तुझा तो काका तुला माहितीये ना, एकदा त्याचं डोकं गरम झालं ना की तो काय पण बोलत असतो ते. हे बघ आपण त्याला समजू. हा दॅट इज बेटर, समजाव तुझ्या पंटर्सना, परत माझ्यावर वॉच नाही ठेवायचा म्हणून, नाहीतर बघ सोडणार नाही मी. बघ किती झाला ना तरीही आपल्या मध्ये येणार, तुझ्या मध्ये आणि डॉली बाईच्या मध्ये ही मॅटर करणार. तुला काही कळत नाही का? तुला आईचं पत्र वाचून दाखवलं तरी भेजात घुसत नाही. अरे आपल्या बापाचं नाही इथं स्वतःच्या आईचं तरी आई. अरे एकदा सांगते माझ्या आईला मध्ये नाही घ्यायचं म्हणून. अरे जरा तुम्ही गप बसणार का? आपलं ऐकायला कुठेतरी नाही आता माझं ऐका. ठीक आहे सत्या काका, मी मान्य करते माझ्या आईची इच्छा होती देवाने दुसरा संसार करावा, पण म्हणून माझ्या आईने पत्रात असं नव्हतं लिहिलं की देवाच्या संसारासाठी दुसऱ्या एखाद्या चांगल्या स्त्रीला फसवलं तरी चालेल म्हणून. नाही बोला ना, आता बोला. चला तुम्हाला ना मी ओपन चॅलेंज करते, तेव्हा तू तुझं सगळं खरं रूप मॅमना खरं खरं सांगून टाकायचं. त्यांना सांगायचं तू कोण आहेस, तुझा इतिहास काय आहे, मी तुझी कोण आहे, मी तुला गोळ्या घालताना बघितलंय, हे सगळं खरं खरं मॅम ना सांगून टाकायचं. हा तरी जरी मॅम तुला हो बोलल्या ना तर मग मात्र मी एकाही शब्दाने विरोध करणार नाही. बोल आहे तयारी? राधा ऐक आपलं जरा. बोल ना सत्य काका, आता काय झालं? मी आता कुठे गेली तुमची हिंमत? मला अडवायला बरोबर येते रे तुमची हिंमत? मला अडवायची काहीच गरज नाहीये, उलट मीच तुम्हाला संधी देते. ती घ्या आणि संपवून टाका एकदाचा विषय. चल देवा तू सगळं खरं खरं मॅम ना सांगून टाकायच. बोला कधी बोलवू मीटिंग? ओके ओके ठीक आहे, मॅमशी समोरासमोर बोलायला जर भीती वाटत असेल ना तर मी दुसरा ऑप्शन देईन. मॅम ना आत्ताच्या आत्ता फोन करते आणि मॅम ना फोन वर सगळं खरं खरं सांग. चल थांब ना. हॅलो. हा हॅलो मॅम, ये ना देवा. अरे बोल सत्य काका, तू बोल ना. अरे बोल. हॅलो राधा, तुम्हाला माझा आवाज येतोय का? हा मॅम काही नाही, सॉरी चुकून लागला फोन. ओके ओके. परत माझ्या समोर जास्त शहाणपणा नाही करायचा. राधा राधा ऐक ना, आपल्या दुकऱ्या नसल्यावर आठवते पोरगी. बाय काय तू हसतो काय बाय? सत्य तू बस हे घे खुर्ची. अरे बस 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 जरा बाय. अरे अरे तू बस ऐक आपलं जरा. थंडो ए चिराग बाबा दोन थंड माग रे. अरे तू का हसतो? अरे सत्या अशा गोष्टी सहजासहजी झाल्या ना तर आपल्या लव्ह स्टोरी मध्ये काय मजा नाही रे. आपण कुठलीच गोष्ट अशी सहजासहजी नाही मिळवली, एकदम 100% डेअरिंग करून मिळवलेली आहे. राधा पण आपलंच कोण आहे ती अशी सहजासहजी नायकाची, पण तू काय टेन्शन घेऊ नका, आपण तिला मस्तपैकी शांत करू. आपल्याला टेन्शन आता येते म्हणजे डॉली बघितलं, त्यांना काय करून शांत करायला पाहिजे. ते म्हणतात ना भूकी शेरनी खून की प्यासी, तसे आहेत त्या. त्यामुळे काय करू ना आपल्याला आता पहिले डॉली बाईना शांत करायला पाहिजे. काय पण या राधाचं काय? अरे सत्या तुझा या देवाबाहेर विश्वास आहे ना? चल डॉली बाईंकडे जाऊन येऊ, त्यांना भेटून येऊ. राधा बाई काय तुझा ऐकत नाही? तिथे डॉली बाई, आज तुझा ना शिव्या खायचा दिवस आहे बहुतेक. अरे सत्या ते म्हणतात ना असली प्यार ना तो गालीमय होत आहे. हे बघ आपण जे सांगतो ते तू ऐकशील? हा सांग ना काय करायचं ते. नीट ऐकायचं आणि आपण सांगतो तेवढंच ऐकायचं